ज्योती ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी एकदम असे मस्तपैकी टम्म फुगणारे घारगे घेऊन आलेले आहे। एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि हे घारगे करायला काहीही अवघड नाही आहे आणि मस्त असे मऊ झालेले आहेत, जरासुद्धा कडक वगैरे झालेले नाही आहेत। बघा मस्त असे खूप सुंदर रेसिपी आहे। तर हे घारगे मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। तर हे आहे भोपळ्याची शीर। आता हे काय करायचं, आपण ह्याचं जे वरचं जे आहे ते व्यवस्थित असं सुरीने जरा काढून घ्यायचं आहे। बिया वगैरे साईडला करायचे आहेत। तर आता हे मी सगळं काढून घेते। आता काढून झाल्यानंतर ह्याचं जे पाठीमागे जे साल असतं तेही काढून घ्यायचं आहे। तर मी ते चांगलं व्यवस्थित हे काढून घेतलेलं आहे साल वगैरे। आता ह्याला किसायची वगैरे काही गरज नाही, झटपट होणारं आहे। तर असे बारीक बारीक तुकडे करायचे आणि ह्याला काय करायचं, आपण मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घ्यायची। पाणी घालायचं नाही, असंच पेस्ट होऊन जाते याची। तर असे हे सगळे मी भोपळ्याचे छोटे छोटे तुकडे करून ह्याचे मी अशी बघा पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि झटपट आहे। नाही तर किसणीवर किसत बसा, खूप वेळ जातो। आता ह्याच्यात घालायसाठी मी गूळ घेतलेला आहे, गूळ आपल्या गोडीप्रमाणे। तर आता हे काय करायचं, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे। तर त्याच्यामध्ये जे मगाशी भोपळ्याचं पेस्ट केलेली ती घातलेली आहे आणि गूळ घालायचं आहे आपल्या गोडीप्रमाणे। तुम्हाला कमी आवडत असेल गोड तर कमी टाका, जास्त आवडत असेल तर जास्त गूळ टाका। तर आता हे चांगलं ना व्यवस्थित असं परतून घ्यायचं, याचं पाणी सगळं शोषून घेतलं पाहिजे। तर बघा हे असं तयार झालं पाहिजे। तर हे रेडी आहे। आता मी गॅस बंद करते आणि चांगलं जरा नॉर्मल टेम्परेचरवर आणते। तर आता काय करायचं, आपण हे व्यवस्थित हे थंड करून घ्यायचं आहे। आता हे झालेलं आहे थोडंफार थंड। आता मी काय केलं, एका बाजूला मी परात घेतली आहे। आता ह्याच्यामध्ये जे मगाशी मी थंड केलेलं त्याचं पेस्ट आहे भोपळ्याचं आणि गुळाचं, ते घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे व्यवस्थित। तर बघा हे मी एकदम नॉर्मल टेम्परेचरवर आलं आहे, हात घातलं तर गरम लागत नाही आहे। तर आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते। मगाशी तुम्ही घालू शकता, पण हे मी नंतर घातलेलं आहे। आता हे ह्याच्यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेते। जर वाटलं चिकट आहे तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता। आता ह्याच्यामध्ये मी 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे। तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं नाही, पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मी फक्त 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता हे चांगलं असं मिक्स करायचं थोडंफार। आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तीळ टाकते, सफेद तीळ। खूप छान लागतात तीळ घातल्याने पण घारगे। ह्याच्यात तुम्ही खसखस पण घालू शकता, तर माझ्याकडे आता खसखस नाही आहे, मी तीळच घालते। आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं। आणि हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे। ह्याला पाण्याची काहीही गरज लागत नाही, जर लागलं तर थोडंसं शिंपडा, पण काहीही गरज नाही पाण्याची। ह्याच्यामध्ये हे व्यवस्थित मळून जातं, पण थोडंसं लागलं तर थोडंसं घालायचं, पाणी शिंपडायचं आहे आणि व्यवस्थित असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे। बघा मस्तपैकी हे पीठ जरी घट्ट असलं तरी पण याचे घारगे खूप सुंदर होतात। थोड्या वेळ 10 मिनटं हे झाकून ठेवायचे। तर आता तुम्हाला मी दाखवते। तर आता मी बघा असं मळून घेते एकदा आणि चांगला असा मोठा गोळा करून घेते आणि तेलात थोडंसं तेल लावून आपण असं लाटून घ्यायचं। याला पीठ वगैरे लावायचं नाही वरती, असंच करायचं। बघा मस्त असे तीळ पण बघा किती छान दिसत आहेत। याला तुम्ही वरून खसखस पण लावू शकता। आणि जसे जसे हे थंड होतात तसे ते खूप टेस्टी लागतात आणि 2-3 दिवस हे 3-4 दिवस पण हे टिकू शकतात। प्रवासात वगैरे तुम्हाला न्यायला ही खूप छान रेसिपी आहे। तर आता हे बघा मी एक झाकण घेतलेलं आहे आणि त्याचे छापे काढून घेतलेले आहेत। तर आता हे असे करून घेते मी सगळे पुऱ्या, तुम्हाला दाखवते। तर आता हे बघा अजून करून दाखवते तुम्हाला एकदा। असेच मी छापे हे करून घेतलेले आहेत। आता एका बाजूला मी गॅसवर कढई पण गरम ठेवलेली आहे करायला आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे। तेल पण मी चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे। आता हे रेडी आहेत पुऱ्या, तर तुम्हाला मी तळून दाखवते। तर बाकीच्या मी पुऱ्या करते, तुम्हाला पहिल्या आधी
दाखवते बघा, मस्त असे टम्म फुगणारे बघा, फुगले ना घारगे मस्त असे आणि खूप मऊ पण लागतात, खूप सुंदर लागतात बघा. हे सुंदर असे घारगे सगळे बघा मी घातले, सगळे फुगलेले आहेत बघा. हे पण दाखवते तुम्हाला बघा, सुंदर असे हे फुगलेले आहेत. तर कसे वाटले हे तुम्हाला घारगे, किंवा तुम्ही ह्याला भोपळ्याच्या पुऱ्या पण बोलू शकता. खूप छान अशी रेसिपी आहे. आणि हे घारगे जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही काय करायला पाहिजे, माझ्या चॅनलला लाईक करायला पाहिजे आणि भरपूर लोकांना, खूप लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. असेच मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईन. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.